या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत। पाहूयात काही ठळक घडामोडी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। समाज कल्याणचा कोट्यावधींचा निधी परत जाणार, नेते संतप्त। कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। पेशंट दगावला तर जबाबदारी कोण घेणार, जयेंद्र रावराणे यांचा सवाल। आणि गोव्यात 12 मार्चला 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी मार्च संपत आला तरी खर्च न झाल्यानं परत जाणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतली असून सोमवारी समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक आयोजित केल्याचं खात्रीलायक वृत्त समोर येत आहे। जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी मार्च संपत आला तरी खर्च न झाल्यानं परत जाणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। याची शहानिशा करण्यासाठी जिल्ह्याचे समाज कल्याण आयुक्त संतोष भोसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही, त्यामुळं संपर्क होऊ शकला नाही। जिल्हा परिषद सिंधुदुर्ग सध्या प्रशासक चालवत असल्यामुळे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यानं ही गंभीर बाब घडल्याचं बोललं जात आहे। याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभाग, महिला बालकल्याण विभाग, कृषी विभाग या अंतर्गत जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि दलित वस्ती सुधार योजनेसाठी शासनानं दिलेला हक्काचा विकास निधी खर्ची होत नसल्याची बाब समोर येत आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानं सध्या अधिकारी वर्गाकडून प्रशासकीय कामकाज हाकलं जात आहे। मात्र लोकशाही मार्गानं निवडून आलेले पदाधिकारी जिल्हा परिषदवर नसल्यामुळं अधिकारी खऱ्या अर्थानं काम करतात का याचं मूल्यमापन होणं आवश्यक आहे, असं मत सध्या व्यक्त होत आहे। पाहूया या संदर्भात लोकप्रतिनिधी, समाजातील नेत्यांच्या आणि विविध स्तरातील मान्यवरांच्या या प्रतिक्रिया। जिल्हा परिषद प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्षपणा केलेला आहे। खरं तर गेले वर्षभर प्रशासक राजवट जिल्हा परिषदेवर आहे। जिल्हा परिषदेचे सीओ हे मुख्य हे प्रशासक म्हणून कारभार राखतात, इतर डिपार्टमेंटचे कामं करतात, मेळावे भरवतात, कृषी मेळावे घेतात, सगळं काही ते करतात। परंतु समाज कल्याणला जो कोट्यावधी रुपयांचा निधी दलित वस्तीतून मिळतो, यासाठी मी 10 वर्ष गेले तुम्हाला सांगतो साहेब, मोठा संघर्ष नियोजन समितीत केला आणि त्याच्यामुळे हा निधी वाढून मिळतो आम्हाला दरवर्षी। याचं नियोजन आम्ही ज्यावेळी पदाधिकारी होतो ना, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि आम्ही सगळे पदाधिकारी, याचं नियोजन आम्ही गेले वर्षभर करायचो आणि त्याच्यानंतर मार्च एंडच्या दरम्यान आम्ही 100% निधी हा खर्च करायचो। याला पूर्णपणे जिल्हा परिषदेचे प्रशासक म्हणून प्रजित नायरद हे जबाबदार आहे। त्यांनी जर व्यवस्थित ह्याचं नियोजन केलं असतं, टार्गेट सगळ्या तालुक्यांना ठरवून दिलं असतं किंवा त्यांच्या ज्यांच्याकडे समाज कल्याणचा अधिभार आहे, ते समाज कल्याण प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी याचं योग्य नियोजन केलं असतं तर आज हा 12 कोटीचा निधी परत गेला नसता। खरं तर शोकांतिक अशी आहे की आमच्या वंचित समाजाला निधी मिळत नाही। आम्ही संघर्ष करतो, तळागाळातील सगळे कार्यकर्ते
आणि हा कुठेतरी मग शासनाकडून वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात आणि शासन आम्हाला निधी देतो. हा जिल्हा परिषदेने तो केला पाहिजे होता खर्च, 100% खर्च केला पाहिजे. तर आमचं कुठे मदत लागली तर आम्ही केली असती मदत. परंतु यांचं दुर्लक्ष, आळसपणा त्याच्यामुळे हा निधी कदाचित परत जातो अशा प्रकारचं मला वाटतंय. मी साहेब तुम्हाला एक सांगतो याच्यातून अधिकाऱ्यांना माहीत नसेल, मी तर असं मागणी करणार आहे शासनाकडे आणि पोलीस स्टेशनला पण जाऊन, ज्यांनी जे प्रशासन असेल, ज्यांच्याकडे डिपार्टमेंट आहेत, जे मुख्य प्रशासक म्हणून आहे, त्यांनी जर हा निधी जर मार्च एप्रिलपर्यंत खर्च जर केला नाही आणि हा दुर्दैवाने आमच्या जर निधी जर परत गेला तर संबंधित जे कोण अधिकारी असतील, प्रशासक असतील, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणून शासनाकडे मागणी करणारच आहोत. परंतु जिल्ह्याचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी काम केलं होतं. मी त्या निधी मिळाला म्हणून खस्ता काढल्या, सगळ्या लोकांनी सहकार्य केलं म्हणून हा निधी मिळाला. हा जर परत गेला तर प्रशासक आणि जे अधिकारी असतील यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार. मी स्वतःहून पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे. नाही, सत्ता जरी असली तरी शेवटी बघा, सत्तेतील जे लोक असतात ते एखादा निधी तिथं दिला जातो. तिथं आता जिल्हा परिषद सत्ता आमची नाही, तिथं प्रशासक आहे. प्रशासकाने सगळं केलं पाहिजे. त्यांचे HOD असतील त्यांनी याचं नियोजन केलं पाहिजे. बघा तुम्ही कृषी मेळाव्याचं केलं आणि अन्य काय लोकांचं केलं, हेही केलं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ज्यावेळी आम्ही जिल्हा परिषद आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आम्ही बाकी पदाधिकारी होतो त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे बसावे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात म्हणून आम्ही ठराव घेतले. सगळ्या खर्चाचे वगैरे सगळे ते अधिकार वगैरे सगळे दिले, सगळे सोपास्कर केले. तर या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना अजूनही त्याचं इस्टिमेट करता येत नाही. हे दुर्दैव आहे मोठं. पण अशा काम चुकार अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी आमच्या साहेबांकडे मागणी करणार, पालकमंत्री साहेबांकडे करणार, आमचे नेते केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्याकडे सुद्धा मी मागणी करणार आहे. कारण हा विषय एका समाजापुरतं नाही, ही वृत्ती जी आहे निधी न खर्च करण्याची, इतर डिपार्टमेंटचा भाव कसा होतो, स्वनिधी कसा केला सगळ्या काही मतदारसंघामध्ये सगळ्या, आणि हा जो मागासवर्गीयांसाठी जो निधी होता त्याचं नियोजन का होत नाही. मग तुम्ही त्याच्याकडे अजूनही दुर्लक्ष करतात. हा संविधान काय सांगतो, सर्वांना समान पातळीवर आणा. मग विकासाच्या पातळीवर सुद्धा सर्व समाजाला समान पातळीवर आणलं पाहिजे. शासन स्तरावर तशा प्रकारचे प्रयत्न केले जातात. शासनाकडून सगळं मिळतं, पण जिल्हा परिषद जे ते प्रशासन जे आता प्रशासक म्हणून जे राजवड आहे ते लोक अजिबात याच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्या प्रकारचं त्यांचं नियोजन नाही. आम्ही ज्यावेळी लोकांच्या कामासाठी यांना फोन करतो किंवा लोकांना पाठवू त्यावेळी लोक निधी संपला म्हणून सांगतात. खोटं बोलतात ही लोक. माझं तर सरळ म्हणतो प्रजित नायर साहेब याला जबाबदार आहे. यांनी याच्याकडे डोळसपणे पाहिलं किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी जर जाणीवपूर्वक याच्याकडे पाहिलं असतं तर हा निधी आज परत जाण्याची वेळ आली नसती. अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे. अजून त्यांनी सगळ्यांना आव्हान करा, आमची मदत लागली तर घ्यावी आणि हा मार्च अखेरपर्यंत खर्च करा, अन्यथा मी पोलीस स्टेशनला जाऊन अॅट्रॉसिटीची तक्रार देणार आहे. साहेब बघा, हा मोठा विषय आहे. मी एवढा या राज्य सरकारच्या धोरणावर बोलण्या एवढा मोठा कार्यकर्ता नाही. मी खालील तळागाळातून आलेला राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. आणि संघर्षातून एक नेतृत्व आमचं उभं राहिलं आणि ते समाजानं स्वीकारलं. म्हणून मी या संदर्भात जो निधी परत जाऊ नये म्हणून साहेब मी संघर्ष निवडणुकांचा जो आहे तो फार मोठा विषय आहे साहेब. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे असं आहे, म्हणजे मत या दृष्टीने की वेषांतर करून रात्रीच्या अंधारात सुरत गुवाहाटी गोवा असा प्रवास करून त्याला मोठं उठाव आणि वेगवेगळी नावं दिली तरी हे फितुरी गद्दारी करून बनवलेलं जे सरकार आहे याला महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या जनतेबद्दल काडीचीही आस्था नाही. बरोबर. कारण विधिमंडळात तर सन्माननीय मुख्यमंत्री म्हणत असतात हे सर्वसामान्यांचं संवेदनशील सरकार आहे. बरोबर. पण त्यांच्या कुठल्याही कृतीमधून संवेदनशीलता दिसत नाही. बर. जिल्ह्यात असलेल्या दलित वंचितांच्या वस्त्या आणि त्यासाठी असलेला हा 12 कोटीचा निधी मार्चचा पहिला आठवडा उलटून गेला तरी अखर्चित राहणे हे कशाचं लक्षण आहे. ते एकतर या जनतेबद्दल असलेली पूर्ण असंवेदनशीलता. दुसरी गोष्ट, हे सरकार आणि यातले हे सगळे मंत्री पालकमंत्र्यासहित हे त्या निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, आपले अस्तित्व, पात्रता अपात्रता याच्यातच अडकलेलं आहे.
बरोबर. म्हणजे खरोखर राज्य सकट हाकणे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणे बर हे विसरून गेलेले आहेत. बर बरोबर ना? बरोबर. हा, म्हणजे कल्याणकारी सरकार हे आता इतिहास जमा झालेलं वाक्य आहे. कल्याणकारी सरकार. हा, वेलफेअर स्टेट. आता कोणाचं वेलफेअर आहे? वाय वी शुड कॉल इट वेलफेअर स्टेट? म्हणजे ज्या दलितांना नीट रस्ते नाही आहेत त्यांच्या घरांच्या घर दुरुस्तीसाठी असेल, देखभालीसाठी असेल, तिथे एखादं नाना नानी पार्क असेल, तिथे मुलांसाठी काही खेळणी असतील, हे सगळं राहिलं बाजूला. तो आलेला निधी खर्च करू शकत नाही. हा निधी पुन्हा जाणार रिटर्न. त्यामुळे हा पालकमंत्र्यांचा किती भिसाळ कारभार आहे हे दाखवणारं हे उदाहरण. त्याला जबाबदार तो आयुक्त आहे ना. बर. हे काही नव्याने नाही. आयुक्त नेहमीच चुकीच्या पद्धतीने खर्च करतो. हा. आणि त्याच्यावरती आपले जे समाज कल्याण सभापती आहेत किंवा जिल्हा परिषदचा काही होल्ड नाही. बर. दरवर्षीचा हा विषय आहे. एकतर हेड चेंज करतात किंवा तो परत जातो. आणि काही ठिकाणी मागील काही वर्षाचा विचार जर केला किंवा बघितला तर मी माहितीच्या अधिकारात सुद्धा माहिती घेतलेली आहे. चुकीच्या पद्धतीने सुद्धा खर्च घातलेला आहे. उदाहरणार्थ एक सवर्ण वस्तीमध्ये साखर, सवर्ण वस्तीला आलेले रस्ते बरोबर. किंवा आपल्या चुकीच्या आणि हे नेहमीच आहे. नवीन काय वाटत नाही. जिल्ह्यातील दलित समाजावर शिंदे सरकारचा कहर बरसला आहे. त्यामुळेच आज 12 कोटी निधी आमचा पाठी गेलेला आहे. ठाकरे सरकारने जो भरघोस निधी आम्हाला दिला होता आमच्या दलित समाजातील लोकांसाठी, दलित वस्तींसाठी, तो आज शिंदे सरकारने प्रस्तावित कामांना त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या लोभीपोटी, त्यांच्या फायद्यासाठी स्टे दिलं होतं सर्व कामांवर. त्याचं पाप आम्हाला फेडावं लागतंय अशी परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये जो 25 कोटीचा निधी आम्हाला पाठवला, त्या निधीतील जर 12 कोटी पाठी जात असतील तर त्यातील शरमेची बाब कोणतेही नाही. उगाचच अधिकाऱ्यांना धारेवर न धरता, अधिकाऱ्यांना काम करून न देणं हे मागच्या जिल्हा परिषदेतील सदस्यांनी काम केलं होतं. त्यांनी कोणताही प्रस्ताव परिपूर्ण न दिल्यामुळे ही आज आमच्या दलित समाजावर वेळ आलेली आहे. आता राहिलेल्या 28 दिवसात किती कामांना मंजुरी देणार हा पण एक शोधण्यासारखा भाग आहे. आमची माननीय पालकमंत्री असतील यांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही जी सभा घेता त्यामध्ये 12 कोटी निधी खर्च करावा. नाही अन्यथा आम्ही माननीय आमचे आमदार वैभवजी नाईक साहेब, माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकारातून आम्ही उग्र आंदोलन घेऊन आमच्या दलित समाजावर झालेल्या अत्याचारसाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आहोत. एकंदरीत जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी अखर्चित राहिल्यानं परत जातोय. यावर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री रवींद्र चव्हाण कोणती भूमिका घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 869393 9422 633508 आणि 8275 629515. राज मोबाईल्स. वैभववाडीत एका पेशंटला रुग्णवाहिका न मिळाल्यानं माजी सभापती जयेंद्र रावराणे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत पेशंट दगावला तर जबाबदारी कोण घेणार असा सवाल केला आहे.
रावराणे साहेब, आज एडगावमधील एक रुग्ण आणलेला होता आणि त्याला इथे सरकारी रुग्णालयात दाखल केलेलं होतं. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला इतर ठिकाणी म्हणजे परजिल्ह्यात हलवण्यासाठी डॉक्टरांनी सल्ला दिला होता. मात्र त्याला रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. नेमका काय प्रकार झाला होता, काय याबद्दल माहिती आहे? यामध्ये एडगावचे एक गरीब म्हणजे अतिशय गरीब असलेली एक ग्रस्त हार्टच्या याने आजारी झाली, म्हणून आपल्या वैभववाडीतील ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना आणलं गेलं. त्यापूर्वी ती काल ह्याच्यात गेली होती डॉक्टर मराठेकडे, पण मराठीने मोठ्या हॉस्पिटलचं नाव सांगितल्यामुळं आणि त्यांची आर्थिक परिस्थिती 10 रुपयाची सुद्धा नसल्यामुळं त्यांना इथे CPRचा सल्ला आम्ही दिला होता. म्हणून ते लोक सगळी या ठिकाणी इथे आली. प्राथमिक ग्रामीण रुग्णालय वैभववाडीमध्ये तिला ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर धर्मेने सांगितलं की पेशंट हलवायला पाहिजे. जिल्ह्यामध्ये आपल्या हार्टच्या पेशंटच्या संदर्भात ऑपरेशनची कोणत्याही प्रकारे कुठेही चांगली व्यवस्था नसल्याकारणानं पेशंट CPRला न्यायचं फायनल केलं. परंतु CPRला पेशंट फायनल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी डॉक्टर धर्मेंकडे आम्ही ॲम्ब्युलन्सची मागणी केली, कारण ॲम्ब्युलन्स द्या म्हणून. 101 ॲम्ब्युलन्स मागणी केल्यानंतर धर्मेने आम्हाला सांगितलं तुमच्या DMशी बोलावं लागेल, म्हणून आम्ही DMशी बोललो. DMशी बोलल्यानंतर DMचा फोन लागत नव्हता आणि DMनी पहिल्याच फोन केला आणि आज रविवार आहे, पेशंट काय गाड्या बिड्या काय मिळणार नाही म्हणून सांगितलं. म्हणून मी डायरेक्ट भोजे साहेब ओरजचे म्हणजे मेन त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं. ते म्हणाले ताबडतोब तुम्ही CPRला नेणार असाल तर ताबडतोब न्या, समजलं काय. आणि त्यानंतर त्यांना आम्ही लगेच धर्मे डॉक्टरांकडे आलो की डॉक्टर साहेबांनी सांगितलं. तर डॉक्टर धर्मे म्हणाले तुम्हाला यांच्याशी बोलावं लागेल, झोनल ऑफिसरशी बोलावं लागेल. मग आम्ही पहिले जे बोललो तो विनायक पाटीलशी बोललो. विनायक पाटीलने मला काय देणं घेणं नाही आहे, मी काय गाडी देऊ शकत नाही आहे, पेशंट तुम्ही कधी पण फोन करत बसता आणि असं हे करता ते करता, असं उद्धटगिरी, आणि मी काय गाडी देणार नाही अशा प्रकारचं त्यांनी स्पष्ट वातावरण केलं. म्हणून त्यांच्या वरचे अधिकारी जे आहेत ते संग्राम मोरे म्हणून त्यांना फोन केला, तेही असेच बोलायला लागले तुम्ही आधी कुठे पेशंट नेणार ते सांगा आणि मग पेशंट नेण्याच्या नंतर आमच्याकडे सहीला या, सही दिल्यानंतर मग आम्ही ठरवणार. मग अशा परिस्थितीत जर पेशंट मेलं तर कोण जबाबदारी घेणार, म्हणून तातडीने लोकांकडनं वर्गणी काढून आता आम्ही प्रायव्हेट गाडी करून आम्ही CPRला पेशंट पाठवलेला आहे. आणि त्यामध्ये जर ते पेशंट जर काही कमी जास्त झालं तर या दोन्ही डॉक्टर विनायक पाटील आणि डॉक्टर झोनल ऑफिसर संग्राम मोरे या दोघांच्या उद्धटपणामुळे जिल्ह्यामध्ये अशीच आरोग्याच्या बाबतीत भयानक हे झालेले आहे. या दोघांच्या संपूर्ण कारभाराची चौकशी करून हे नेमके कुठे असतात, हे सुट्टी दिवशी पण नसतात आणि कामाच्या ह्याच्याभरात सुद्धा दिवसभरात सुद्धा कुठे ते हजर नसतात. यांना फोन केल्यानंतर हे उद्धटगिरीची भाषा बोलतात. हे अतिशय म्हणजे योग्य अधिकारी या जिल्ह्यात नाही. यांची तातडीनं यांची उच्च स्तरावर चौकशी करून या दोघांना सुद्धा या जिल्ह्यातून हाकलून घालावे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे मी तक्रार करणार आहे, आरोग्य विभागाच्या मंत्र्यांकडे तक्रार करणार आहे, जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहे. असे हे मृत्यूशी खेळणारे जे कोण अधिकारी आहेत त्यांना या जिल्ह्यातून हकलपट्टी करावी असा प्रकारचं माझं म्हणणं आहे. आणि या संदर्भात आम्ही कारवाई करायला सुरुवात आजपासून करणार. आता रुग्णवाहिका त्यांनी नाकारलेली आहे. आता व्यवस्था त्या पेशंटची काय केलेली? आम्ही प्रायव्हेट गाडी करून भाड्याची गाडी करून आम्ही कोल्हापूरला पेशंट पाठवलेला आहे. आणि हे जर पेशंट उद्या दगावलं तर या 2 अधिकाऱ्यांच्या घरात नेऊन त्यांच्या बायका मुलांना बसवणार. ही सरकारी यंत्रणा, ही स्वतःच्या मालकीची यंत्रणा असल्यासारखे जे अधिकारी जे वावरतायत आणि बोलण्याची पण पद्धत नाही, बेसुमार उद्धटगिरीचं बोलणं यांचं आहे. मी स्वतः एक जिल्ह्याचा माजी वित्त बांधकाम सभापती म्हणून मी त्यांच्याशी रिस्पेक्टिव्ह बोललेलो आहे, तरी सुद्धा त्यांची दादागिरीची भाषा आणि हे उपलब्ध नाही ते उपलब्ध नाही, इकडे सहीला या तिकडे सहीला. एक तर अधिकारी काहीतरी बाहेर पर जिल्ह्याचा आहे, तिथे जाऊन सही कोण आणणार, तोपर्यंत पेशंट मरेल. अशा प्रकारच्या दोन्ही अधिकाऱ्यांना तातडीने यांची चौकशी करून यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. नसेल तर आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांच्या तहसीलदारांच्या समोर
या पुढच्या सोमवारी आम्ही आंदोलन करणार. यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही ह्या पेशंटबद्दल असं झालं तर अनेक पेशंटबद्दल हे असेच उद्धटगिरीने वागतात. बरीचशी चौकशी केल्यानंतर यांची वागणूक बरोबर नाही आहे. हे म्हणजे अतिशय फोन करणाऱ्याला काहीतरी दमदाटीशिवाय बोलतच नाही, अशा प्रकारचे हे अधिकारी आहेत. म्हणून यांची चौकशी जिल्हा स्तरावर आणि मंत्री महोदयांच्या मार्फत यांची चौकशी करणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग रविवारी 12 मार्च 2023 रोजी वाळकेश्वरवाडा बेती बारदेश गोवा येथे पार पडणार आहे. श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्तनेवा न्यास यांच्या माध्यमातून या महाशिवयागाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास माड्याची वाडी, श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास बेती पणजी, संस्थापक अखिल भारतीय महात्यागी साधू समाज आखाडा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या उपस्थितीत 108 यज्ञकुंडाचा महाशिवयाग एक अनंत फलदायी यज्ञ रविवारी 12 मार्चला वाळकेश्वरवाडा बेती बारदेश गोवा इथं पार पडणार आहे. श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवान्यास यांच्या माध्यमातून या महाशिवयागाचं आयोजन करण्यात आलंय. या महाशिवयागास केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, पर्यटन मंत्री रोहन खवटे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे, पेन दी फ्रान्स पंचायत सरपंच स्वप्नील चोळणकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सकाळी 8 ते दुपारी 12:30 प्रमुख यज्ञयाग, दुपारी 12:30 ते 1 मुख्यमंत्री स्वागत समारंभ, दुपारी 1:30 वाजता सद्गुरूंचे मार्गदर्शन, दुपारी 2 वाजता महाप्रसाद व 3 वाजल्यापासून अखंड जपसेवा केली जाणार आहे. गोव्याच्या निसर्गरम्य देवभूमीत पर्यावरण, अध्यात्म, विज्ञान, संगीत, संस्कृती, श्रद्धा, भक्ती आणि कर्म यांचा सुरेख संगम असणाऱ्या 108 यज्ञकुंडांच्या महाशिवयागादरम्यान आपले दुःख, दारिद्र्य, अरिष्ट दूर करण्यासाठी या महायागात आपण सहभागी होऊन आपली पुढची वाटचाल समृद्धीकडे नेण्यास सज्ज व्हा. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा, असं आवाहन श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास यांच्या माध्यमातून करण्यात आले. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. देवगडच्या मधल्या बाजारपेठेतील देवगडच्या पोस्ट ऑफिसची कहाणी अजब आहे. 1954 साली नोव्हेंबरमध्ये सुरू झालेल्या या पोस्ट ऑफिसची इमारत तितकीच जुनी आहे. अंधारलेल्या वातावरणात येथे कर्मचारी कॉम्प्युटरवर काम करताना दिसतात, पण उंदरांनी कुरतडलेल्या वायरिंगचे जंजाळ सर्व्हर डाऊन असल्यानं काम बंद ही अवस्था. या पोस्ट ऑफिसचा उद्धार कधी होणार असं सर्वांना वाटतंय. देवगडच्या मधल्या बाजारपेठेतल्या पोस्ट ऑफिसची कहाणी अजब आहे. 1954 साली नोव्हेंबरमध्ये सुरू झालेल्या या पोस्ट ऑफिसची इमारत तितकीच जुनी, कौलारू, अंधारलेली आणि बिकट वाटेवर असलेली. अंधारलेल्या वातावरणात इथं कर्मचारी कॉम्प्युटरवर काम करताना दिसतात, पण उंदरांनी कुरतडल्यामुळं वायरिंगचं जंजाळ, सर्व्हर डाऊन असल्यानं काम बंद ही अवस्था. सर्वांचेच हाल होत आहेत. या पोस्ट ऑफिसचा उद्धार कधी होणार असं सर्वांना वाटतं. पोस्ट ऑफिस रस्त्यापासून आतल्या बाजूला आहे, त्यात आजूबाजूला रान वाढतंय. मग ग्राहकांना रस्ता शोधत शोधत आत जावं लागतं. पायवाट चिंचोळी आहे, म्हणून दुचाकी, 4 चाकी मुख्य रस्त्यावरच लावाव्या लागतात. ज्येष्ठ नागरिक
अपंग यांनी तर पोस्टात जायलाच नको अशी अवस्था आहे. रान वाढल्यामुळं डासांचा उपद्रव आहे. शिवाय सरपटणाऱ्या जनावरांची सतत भीती असते. रांगेतील ग्राहकांना बसण्याची कुठलीही व्यवस्था इथं नाही. सर्व्हर डाऊन असला तर सतत कामाचा खोळंबा होतो. कर्मचाऱ्यांच्या समस्या अनेक आहेत. जुनी इमारत असल्यानं कोंदट व काळोख्या वातावरणात त्यांना काम करावं लागतं. एसटी आगारापासून लांब असल्यानं टपालाची ने-आण करणं कठीण होऊन बसलंय. खरं तर एसटी आगाराच्या जवळच पोस्टाची स्वतःची 18 गुंठे जमीन आहे. ती सुद्धा कित्येक वर्ष पडीक आहे. त्याचा वापर करून सरकार या दुर्लक्षित खात्यासाठी नवीन सुसज्ज इमारत देऊन पोस्टाला कात टाकायला मदत करणार का, हाच खरा प्रश्न आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही. कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कणकवलीमध्ये विकासाची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कणकवली शहरातील फेज 1 मध्ये गांगो मंदिर ते रवनाथ मंदिर या रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या रस्त्यामध्ये असणारे जी घरं आहेत, जमीन आहे, मंदिर आहेत, ही आता हटवण्यात आलेली आहेत. कारण यांना मोबदला देऊन झाल्यानंतर या मंदिर चौंडेश्वरी मंदिर परिसरातील गणपती मंदिर हे आज हटवण्यात आलेलं होतं. तशाच पद्धतीने रवनाथ मंदिर येथील बुचडे यांची 2 घरे, चिकोडी नेर्ले यांचं एक घर, हे देखील हटवण्यात आलं आहे. आणि ह्या रस्त्याचे काम आता काही दिवसातच सुरू होईल. हा रस्ता खुला करण्यात आलेला आहे. आज कणकवली चौंडेश्वरी मंदिर परिसरातील असलेले गणपती मंदिर हटवण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी बोलताना सांगितलं की कणकवलीच्या विकासासाठी कोष्टी समाजाने आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचे आपल्याला उपकार आहेत. त्यामुळे अशाच पद्धतीने सर्वांनी जर कणकवलीच्या विकासासाठी मदत केली तर आपण कणकवलीचा नक्कीच विकास करू, असे देखील सांगितले. यावेळी बंडू हरणे उपनगराध्यक्ष यांनी देखील बोलताना सांगितले की कणकवलीचा विकास आम्ही करून नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या माध्यमातून करतच आहोत, पण कणकवलीकरांनी देखील आम्हाला सहकार्य करा, असे आवाहन कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी केलेलं आहे. समीर नलावडे नेमके काय म्हणाले पाहूया. सर्वप्रथम कणकवली शहराचा विकास होत असताना प्रामुख्याने आम्ही सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी एक ध्येय धरलं होतं की कणकवली शहर, प्रगत कणकवली जर बघायची असेल तर प्रामुख्याने रस्ते झाले पाहिजेत. आणि आपण पाहिलं असाल की कणकवली शहरातले रस्त्यांची विड्थ किती आहे ती. आम्ही सर्वप्रथम 2018 मध्ये एक निर्णय घेतला की जेवढे डीपी रोड आहेत ते डेव्हलप करायचे. आणि त्या अनुषंगाने तुम्ही पाहिलं असाल की थिएटर कडून किनई रस्ता जो चालू झाला तो गांगो मंदिरकडे आपण संपवला. म्हणजे इतिहासात म्हणजे 40-50 वर्ष हा रस्ताच कोणाला करायला जमला नव्हता. आम्ही त्या लोकांशी बसलो, लोकांची समजूत काढली, लोकांना सांगितलं की रस्ता झाल्यानंतर तुमची प्रगती कशी होणार, आणि तिथल्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आणि त्यानंतरचा फेज 1 म्हणजे हा सर्वात महत्वाचा आणि अतिशय अडगळ असा रस्ता होता. म्हणजे त्यामध्ये मंदिर, आता तुम्ही पाहता इथे तर मंदिर होतं, अनेकांची घरं होती, प्रामुख्याने आमच्या उपनगराध्यक्षांचं घर होतं आणि त्या घराचे 2 तुकडे झालेले आपण बघताय. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये फेज 1चा आपण गांगो मंदिर पासून तो रवळनाथ मंदिर पर्यंत फेज 1चा 12 मीटरचा रस्ता आपण आज पूर्ण करतोय. आणि खरोखरच मी कोष्टी समाजाचे आभार मानेन की खरोखर चांगली माणसं मला या निमित्ताने बघायला मिळाली. कारण काही जण असे आहेत की मंदिराचा एवढा कोपरा जायला देत नाहीत, आणि या लोकांनी तर म्हणजे कोष्टी समाजाने तर या शहरावर एवढे मोठे उपकार केले की हा रस्ता होण्यासाठी साक्षात आपलं गणपतीचं मंदिर तोडून ते आपल्याला हा रस्ता देतात. गणपतीचं मंदिर तुटतंय, त्यांची विहीर एवढी मोठी, विहिरीला पाणी आहे म्हणजे मे महिन्यात म्हणजे पाऊस येईपर्यंत सुद्धा आटत नाही, ती विहीर त्यांनी तोडून दिली. त्याच्यानंतर त्यांनी हॉलचा म्हणजे त्यांचे ब्राह्मण जिथे वास्तव्य आहे तो हॉल त्यांनी तोडून दिला. त्यानंतर त्यांच्या हॉलचा किचन
म्हणजे इतकी लग्न समारंभ इथे होतात, त्या हॉलचा किचन देखील त्यांनी तोडून दिलं. म्हणजे खरोखरच कणकवलीचा विकास होत असताना असे जर समाजाची लोक जर आपल्याला मदत करायला लागली तर कणकवलीचा विकास यापेक्षाही दुपटीने वाढेल. आणि खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करेन, समाजाचं पूर्ण, की एकत्र आले सगळे आणि एकमुखी निर्णय घेतला की बाबा जर कणकवलीचा विकास होत असेल तर ही जागा द्यायची. त्याचप्रमाणे आपले उपनगराध्यक्ष बंडूजी आहेत, यांच्या घराचे 2 तुकडे झाले. नाहीतर दुसरा कोण असला असता उपनगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष तर तो म्हणाला रस्ता कशाला पाहिजे, माझ्या घराचे 2 तुकडे होत आहेत. म्हणजे असे सुद्धा विचार करणारे काही लोक होते. पण आपले लोक, आम्ही जी नगरपंचायतची बॉडी आहे ती विकासाच्या बाबतीत आम्ही कोणचं ऐकून घेत नाही. उद्या माझ्या घराकडचा रस्ता जरी मोठा करायचा झाला तरी आम्ही तशी भूमिका धरली, अशा प्रत्येक नगरसेवकांनी धरलेली आहे. फेज 1 आज पूर्ण होतोय, म्हणजे आज त्याचं काम जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये. फेज 1 नंतर तुम्हाला मुद्दामून सांगतो की फेज 2 मध्ये सुद्धा आपण कामाला सुरुवात करतोय. फेज 2 रवळनाथ मंदिर ते सुतारवाडी हा फेज 2 आहे. आणि आनंदाची सगळ्यात बातमी सांगतो की फेज 3चं सुद्धा आम्ही मार्किंग करून घेतलं. तो फेज 3 म्हणजे डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जॉईंट होतोय. म्हणजे हायवेवरून गांगो मंदिर कडून येणारा जो कोण आपला प्रवासी असेल तो डायरेक्ट गाडी घेऊन रेल्वे स्टेशनला डायरेक्ट जाणार आहे. एवढी सोय आपण या कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने उपनगराध्यक्ष आणि आमचे मुख्याधिकारी आणि आमच्या सर्वच टीमचं मी अभिनंदन करेन की इतका चांगला रस्ता कणकवली शहराला आपण देतोय. कणकवलीच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जो समाविष्ट रिंग रोड होता आणि 2018 मध्ये जेव्हा समीरजी नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतची बॉडी स्थापन झाली आणि अध्यक्ष असो, तत्कालीन उपनगराध्यक्ष असो, आम्ही सर्व नगरसेवक सभापती असो, आणि एक ठरवलं की कणकवलीला एक व्हिजन दिलं पाहिजे आणि कणकवलीचा ग्रामीण भाग हा शहराला अटॅच झाला पाहिजे. आणि यासाठी रिंग रोडचं पहिल्या टप्प्यातलं काम जे लक्ष्मीचित्र मंदिर टॉकीज आहे ते गांगो मंदिर पर्यंत अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केलं. 2018 पासून सुरू केलं आणि 1-2-19 पर्यंत संपवलं. मात्र ह्या फेजचं काम काही कोविडमुळे आम्हाला थोडा उशीर झाला. मात्र हा टेमवाडी तो चौंडेश्वरी मंदिर आणि चौंडेश्वरी मंदिर टू रवळनाथ मंदिर हा 12 मीटर रस्ता, या 12 मीटर रुंद रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटर आणि 1.5 मीटर म्हणजे साधारण 5 फुटापेक्षा जास्त मोठे बाजूने पाथवे होणार आहेत. इथे कॉर्नरला ओपन LED स्क्रीन लागणार आहेत की जेणेकरून रोडवर येणारा प्रवासी हा एक टुरिझम रोड सुद्धा झाला पाहिजे. सकाळचा मॉर्निंग वॉक असेल, इव्हिनिंग वॉक असेल किंवा संध्याकाळची बैठक असेल वेगवेगळ्या वयोगटातील, ती ही सुद्धा बैठक व्यवस्था ह्या होणार आहे. दुसरी गोष्ट, या स्क्रीनवर विविध कार्यक्रम YouTube अटॅच, ह्या मोठ्या स्क्रीनवर ज्या उन्हाळी पावसाळी आउटडोअर चालतील किंवा त्यामधून काही ऍड आणि त्याच्यात परत एक महसूल गोळा होण्यासाठी नगरपंचायतीला कायमचं उत्पन्न, अशा धर्तीवर हा रोड आपण केलेला आहे. आणि यामध्ये घरं असतील, मंदिर असतील, ह्या बाजूने कणकवलीच्या नागरिकांनी सगळ्या ह्या जमीनधारकांनी आपल्याला FSIच्या अटीवर आणि ज्यांची घरं होती आणि ज्यांचं मंदिर असेल, हॉल असेल, हे सर्व विहीर असेल, ह्या लोकांनी अतिशय चर्चेतून आणि एकदम पॉझिटिव्हली विकासाच्या आड न येता आपण त्यांना कॉम्पेन्सेशन सुद्धा व्यवस्थित देतात शासनाच्या नियमाप्रमाणे. पण कणकवलीचे नागरिक विकासाबरोबर सन्माननीय नगराध्यक्षांच्या आणि आमच्या टीमच्या बरोबर पॉझिटिव्हने चालतायत आणि हे एक पहिलं कदाचित उदाहरण असेल नगरपंचायत क्षेत्रात किंवा ग्रामीण क्षेत्रात की आपलं एक मंदिर, पवित्र मंदिर सुद्धा विधिवत पूजा करून सर्व आपण ते केलेलं आहे त्यांनी. आणि स्वतःहून पुढाकार घेऊन ह्या सर्व लोकांनी, ह्या मंडळींनी आपली मंदिर दिली. काही बुचडे असतील कंपनी किंवा चिकोडी नेरले कंपनी असतील, यांनी आपली घरं दिली. आज आपल्याला इथे गेल्यानंतर दिसेल. आणि ह्या पद्धतीचं एक सुंदर कणकवलीचा ग्रामीण भाग जोडणारा एक टुरिझम रोड की इथेच आपला आता एक धबधबाही सुरू होतोय आणि ह्या बाबतीतला एरिया टुरिझम स्पॉट होण्याच्या दृष्टीने ह्या सर्व रस्त्याची डिझाईन चालू आहे. त्यानंतर रिंग रोड, जो आता जुना नरळवा रस्ता ते सुतारवाडी, ह्या रिंग रोडचंही काम काही टप्प्यात सुरू होईल. पहिला फेज सुरू होईल काही दिवसात. आणि हा रिंग रोड 18 मीटर रुंदीचा असून ह्या रिंग रोडला 18 मीटरच्या दोन्ही बाजूला असाच पाथवे मोठा
मध्ये 1 मीटरचा डिवायडर आणि त्यामध्ये विद्युत पोल असतील, सुशोभीकरण असेल आणि दोन्ही साईडला 2-2 ब्लेड म्हणजे 4 पदरी रस्ता कणकवली शहरात आपण पहिला सुरू करतोय. हा संस्थेचा विषय होता, समाजाचा विषय होता आणि समाजासमोर जेव्हा हा प्रस्तावित रोडाचं सगळं संपूर्ण स्वरूप लक्षात आलं त्यावेळी समाजाची आमची मिटिंग होऊन विकासाच्या आड यायचं नाही पण नुकसानही फार होऊ नये ही सगळ्यांची इच्छा होती. मग त्याप्रमाणे नगरपालिकेला आम्ही विनंती केली. त्यामुळे माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि त्याची संपूर्ण टीम यांनी पूर्णपणे पाठीशी राहून तुम्हाला योग्य मोबदला आम्ही देऊ, तुमचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ, पण हा रिंग रोड अडवू नका, कुठे विरोध करू नका, समाजाला समजावून सांगा, ही त्यांची भूमिका होती. त्याप्रमाणे ती भूमिका पार पाडली आणि ती पार पाडत असताना काही लोकांचा विरोध होताही, कारण एक भावनेचं हे असतं गणपती मंदिर म्हणजे. पण आम्ही त्यांना आश्वासनही दिलं होतं की हे मंदिर जसं आहे तुम्हाला तसं पुनर्रूपी आम्ही मंदिर इथे बांधणार आहोत. त्यामुळे तुम्ही असं कोणा गैरसमज करून घेऊन काही काढल्यानंतर इथनं आता बाधित होणार एक नुसतं मंदिर नाही, मंदिर आहे, कंपाऊंड वॉल आहे, गार्डन आहे, डायनिंग हॉल आहे, भटजींची खोली आहे, विहीर आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाधित होत आहेत. बाधित होणाऱ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला कालावधी लागणारच आहे. पण विकास करत असताना कुठंतरी ही आम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही ती भूमिका घेतली आहे. आज रोजी त्याने काम चालू केलं आहे. आमच्याकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करतोय. आम्हाला अपेक्षित त्यांचं सहकार्य ते लवकरात लवकर आमचा मार्ग मोकळा करून आम्हाला गटकार वगैरे करून द्यावं. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कोकणातील जुन्या खेळांना आता महत्त्व प्राप्त होऊ लागलं आहे. कबड्डी, लंगडी, रस्सीखेच असे जुने खेळ गावागावात खेळले जाऊ लागलेत. अशाच एका भव्यदिव्य राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन कुडाळ तालुक्यातील गोवेरीत करण्यात आलं आहे. ब्राह्मण्य गोवेरी परबवाडी आयोजित राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धेचं हे सलग दुसरं वर्ष आहे. शशांक मारू नहीं इसके मारू नहीं तो शाब बैठ कर देख लो मारू नहीं घे पाटे घे पाटे वाय सुटा पुढे बरा घ्या घ्या येतात हो बरोबर आहे येतली वाज रावली वाज सूरज धरू नको उठा आणि घ्या पाठी घ्या इली उठा घ्या एक इसको ये दमले पुन्हा एकदा तीच लढत मैदानात कलेश्वर व्यक्ती माळाई देवी तळवडे दोन्ही मातब्बर संघांमध्ये
या दोन्ही संघांचं स्वागत करावं तेवढं थोडं, कारण की आजच्या दिवसातील पहिली टाय झालेली मॅच. चर्चेचे प्रयत्न करताना महादेवी तोवडे संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय तो माळी देवी तोवडे संघ. अजूनही मात्र सामना बरोबर इथं प्रेक्षकांच्या टाळ्या अपेक्षित. प्रेक्षक वर्ग एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या सर्व खेळाडूंसाठी. रस्ते घेत जातात तिच्या जोरावरती खेळला जाणारा खेळ. आगास लोक मागास आणि मागशी लोक पॉटवर खेळलो असं मला हरकत नाही. या सामने पहिले झुकलो होतो तो तोवडे संघाच्या बाजूने, मात्र आता सामना झुकताना दिसता, विजयाच्या दिशेने एक पाऊल टाकताना दिसतात तो व्यक्ती संघाच्या बाजूने. अजूनही सामन्याचा निकाल निकालाचा विचार करू शकत नाही आपण. सामन्याचा निकाल काय पण लागा शकतात. दोन्ही मातब्बर संघ असत, दोन्ही मोठे संघ असत. हाय व्होल्टेज सामना मित्रांनो, टाळ्या जोरदार होऊ दे या सर्व खेळाडूंसाठी. चिकाटी काय असते या सर्व खेळाडूंकडून शिकायला हरकत नाही. सामना मात्र झुकलेला दिसतो. त्यावेळेस पुन्हा चुरशीचे प्रयत्न अजूनही बरोबरीला सुरेख सामना जातात. मित्रांनो जोरदार प्रतिसाद या सामन्याला. मित्रांनो जोरदार प्रतिसाद या सामन्याला. सुरेख सामना म्हणावा लागेल. सुरेख सामना म्हणावा लागेल. सामना म्हणजे काय असतो, रस्सी घेतला पहिलाच गोळीच्या मैदानावरती एवढा असा हाय व्होल्टेज सामना म्हणावा लागेल. या सामन्याला व्यक्ती विरुद्ध माळी देवी तोवडे संघ. प्रयत्नांची परिगष्टा करून सामना मात्र चुकला जातो तो व्यक्ती संघाच्या बाजूने. नमस्कार, माझं नाव प्रकाश गावडे, ग्रामस्थ गोवेरी. या ठिकाणी ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ गोवेरी परपवाडी या ठिकाणी सलग दुसऱ्या वर्षी राज्यस्तरीय भव्य रस्सीखेच स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या रस्सीखेच स्पर्धेचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी या गावचे सरपंच माननीय श्री दशरथ परब यांच्या शुभ हस्ते आताच संपन्न झालेला आहे. या स्पर्धेत एकूण 24 संघांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय चुरशीची अशी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. संपूर्ण राज्यातून कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणाहून संघ या स्पर्धेत सहभागी होतात. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला रोख रुपये 11,023 पुरस्कृत आहे भारतीय जनता पार्टी गोवेरी यांच्या वतीने मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक चषक पुरस्कर्ते आहेत श्री महेश आळवे व श्री जगन्नाथ परब. तसेच
द्वितीय क्रमांक रोख रुपये 8,023 पुरस्कृत आहेत श्रीमती वर्षा कुडाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य व श्री ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ गोवेरी यांच्या वतीने या ठिकाणी रोख रुपये 8,023 बक्षिसा स्वरूपात लाभलेले आहेत. तसेच या द्वितीय क्रमांकाच्या सजग पुरस्कर्ते आहेत सन्माननीय श्री आयुष नितीन सर्वेकर तेंडोली. तसेच या स्पर्धेसाठी तृतीय व चतुर्थ क्रमांकही ठेवण्यात आलेला आहे आणि या स्पर्धेच्या तृतीय क्रमांकासाठी सौजन्य लाभले ते श्री अमोल गजानन कीर्तीकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मुंबई. आणि चषक पुरस्कर्ते आहेत श्री शिवराम गावडे व दर्शन वाळवे ग्रामस्थ गोवेरी याचकडून. तसेच चतुर्थ क्रमांकासाठी पुरस्कर्ते आहेत श्री अमोल गजानन कीर्तीकर, उपनेता युवासेना सरचिटणीस मुंबई व आकर्षक चषक पुरस्कर्ते आहेत श्री अमोल गजानन कीर्तीकर, उपनेता युवासेना सरचिटणीस मुंबई. तसेच वैयक्तिक बक्षीस स्वरूपात या ठिकाणी या मंडळाला सहकार्य केले आहेत. फ्रंटमॅनसाठी सौजन्य लाभले ते कुमार अक्षय अनिल एरम वेतुरे यांच्याकडून. तर लास्टमॅनसाठी सौजन्य लाभले कैलासवासी मधुकर शिवराम गावडे यांच्या स्मरणार्थ श्रीमती सुवासिनी मधुकर गावडे यांच्याकडून. तसेच उत्कृष्ट खेळाडूसाठी सौजन्य लाभले ते कुमार दत्ताराम आजगावकर याचकडून. ही स्पर्धा या संपूर्ण सर्व देणगीदारांच्या मदतीतून दरवर्षी संपन्न होते आणि खरोखरच अशा प्रकारच्या सहकार्यामुळे या मंडळाला आणि या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उत्कृष्ट प्रतिसादामुळे ही स्पर्धा दरवर्षी आम्हाला आयोजित करणे शक्य होतं. सर्व देणगीदारांचं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. सगळ्यांनाच शुभेच्छा पहिल्यांदा देतो आणि कौतुकही करतो की मला वाटतं मगाशी जेव्हा बोललो होतो त्यावेळी पहिल्यांदा सांगितलं होतं की निर्विवादपणे कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता ही स्पर्धा संपन्न होणार आणि ही स्पर्धा निश्चितच या ठिकाणी संपन्न झालेली आहे. याच्यासाठी सगळ्या संघाचे जे संघ प्रमुख, संघ व्यवस्थापक, संघ खेळाडू यांचं सहकार्य चांगलं मिळालं. मंडळाचं आयोजन जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे हे मी सुरुवातीला सांगितलं होतं, कारण तुम्ही सगळी युवक मंडळी जी आहात, मला वाटतं या वाडीमध्ये एक 15-20 घरं असतील, बरोबर ना? हो बरोबर. मी आलेल्या खेळाडूंसाठी सांगते, फक्त वाडीमध्ये 15-20 नाहीच होणार, 15पर्यंतच घरं आहेत या वाडीमध्ये. परंतु जवळजवळ 50 किंवा 150 घरं ज्या वाडीमध्ये असतील अशाला लाजवण्या एवढं त्यांचं या ठिकाणचं ऑपरेशन आणि याचं खरं कारण काय ते मगाशी मी सांगितलं होतं की ही जी काही त्यांच्या पाठीराखी जी आहेत जाणती मंडळी ही त्यांच्या सोबत आहेत आणि तुमच्या ब्राह्मण देवाकडे मी हेच मागणं करेन की तुमच्याकडून तरुणांकडून अतिशय चांगल्या प्रकारचे उपक्रम कार्यक्रम होत राहोत आणि या लोकांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहो आणि या गावामध्ये पंचकृषीमध्ये कृषीमध्ये तुमच्या या ब्राह्मण कला क्रीडा मंडळाचं नाव अशा प्रकारे त्याची प्रगती हो, उन्नती हो आणि नाव हो अशी मी ब्राह्मण देवाकडे प्रार्थना करतोय. मित्र रसिकेच ही स्पर्धा आता तुम्ही प्रत्यक्ष गेल्या वर्षापासून तुमच्या गावामध्ये पाहताय किंवा आमचे खेळाडू खेळत असतात. हुल्लडबाजी असावी नाही असं नाही, पण तरीसुद्धा हा खेळ जो आहे ना तो खूप आपण जीवावर उदार होऊन खेळतो आहोत. क्रिकेट आपण दिवसभर खेळत असतो, परंतु रस्सीखेळ आपण दिवसभर खेळू शकत नाही. काही मिनिटाचाच खेळ असतो, परंतु मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही मिनिटं खेळत असताना सुद्धा पूर्ण शरीर आपण त्या ठिकाणी वापरतो आणि त्यामुळे खूप जपून खूप सांभाळून हा खेळ खेळावा लागतो. सगळ्या खेळाडूंनी अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ केलेला आहे. काही सामन्यामध्ये खेळाडूंचं बसणं झालं, ह्याला अनेक कारणं आहेत. याच्यातलं एक कारण आहे 3 सामने त्यांचे खेळून झालेले होते. दुसरं कारण आहे ते म्हणजे या ठिकाणी जे मैदान तयार केलेलं आहे ते मैदान खेळून त्याची माती पुळण झाली आणि खूप खणलं गेलेलं होतं थोडंसं, त्यामुळे त्या ठिकाणी बसण्याचा प्रकार झालेला आहे. मुद्दा म्हणून कोणी बसलेले नाही आहेत आणि खेळता जीव थकल्यामुळे सुद्धा बसायला होतो. ही सगळी कारणं आहेत. परंतु खरं सांगू आमची पंचांची मग अशी चर्चा झाली की एवढी सुंदर स्पर्धा झाली आणि एवढे सुंदर सामने झाले ना की अतिशय वेगळे सामने या ठिकाणी. श्रीदेव ब्राह्मण कला क्रीडा मंडळ गोवेरी परबवाडी आयोजित आज झालेल्या या राज्यस्तरीय रसिके स्पर्धेमध्ये आज सिद्धिविनायक रायवाडी म्हणजे आमचा संघ प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मिळवलेलं आहे. याचं सर्व श्रेय
मी माझ्या सर्व टीमला देतो. त्याचप्रमाणे खास करून मी सांगायला इच्छितो की आमचा सुरुवात ही अगदी हल्लीच आहे. अगदी गेल्या वर्षापासून आम्ही खेळतोय, पण आम्हाला सुरुवातीपासून कोच म्हणून बऱ्याच प्रकारचं मार्गदर्शन हे सुदेश वालावलकर आणि अनंत परब त्याचप्रमाणे इतर जे खेळाडू आहेत त्यांनी केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनातूनच आज आम्हाला हा पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळाले आहे. त्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळाच्या सर्व आयोजकांचेही आभार मानतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आता पाहूयात सविस्तर बातम्या. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. समाज कल्याणचा कोट्यावधींचा निधी परत जाणार, नेते संतप्त. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. पेशंट दगावला तर जबाबदारी कोण घेणार, जयेंद्र रावराणे यांचा सवाल. आणि गोव्यात 12 मार्चला 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता इथेच थांबूया. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.